गणपत रानूजी गारगोटे, मुक्काम कडूस. मला मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये कोविड झाला होता. मी घरीच उपचार घेतले आणि होमिओपॅथीच्या गोळ्या घेतल्या होत्या, त्यामुळं मी घरीच बरा झालो. पण मला खूप खोकला येत होता आणि दम लागत होता, त्यामुळे मला खूप अस्वस्थ वाटायचं. तरी पण मी 1 महिनाभर घरी प्रयत्न केले, बाकीची औषधं वगैरे घेऊन, पण मला काही फरक पडला नाही. शेवटी मी आयुर्वेदिक उपचार घ्यायचं ठरवलं आणि आमचे डॉक्टर निलेश लोंढे यांच्याकडं निर्विकार आयुर्वेद केंद्र येथे भरती झालो. त्यांनी मला सुरुवातीला 15 दिवसाची औषधं दिली होती, परंतु त्यामुळं पाहिजे तितका फरक न जाणवल्यामुळं डॉक्टरांनी मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याचा सल्ला दिला. मी त्याप्रमाणे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. हॉस्पिटलमधली सेवा खूप उत्कृष्ट प्रकारची आहे. तिथं मला औषधोपचार चांगल्या प्रकारे दिले, वेळोवेळी लक्ष देणं आणि 2-3 राऊंडला व्हिजिट मारणं, त्यामुळं पेशंटला काय होते आणि त्याला कुठल्या औषधाची गरज आहे हे वेळेवर मिळाल्यामुळं मला खूप लवकर आराम भेटला आणि मला आज माझं सगळा आजार जवळजवळ 70 ते 80% बरा झालेला आहे. मला दम लागायचं प्रमाणसुद्धा खूप कमी झाले. खोकला पूर्ण जवळजवळ थांबलाच आहे. त्यामुळं मला इथल्या स्टाफचा मी खूप आभारी आहे. इथले नर्स, डॉक्टर्स सगळ्यांची अत्यंत उत्कृष्ट सेवा आहे. इथल्या मावशी, मालिश करणारे खूप चांगल्या प्रकारे सेवा देतात, त्यामुळे आरोग्याला ताबडतोब फरक पडतो. त्यामुळं मी ह्या हॉस्पिटलचा आभारी आहे.